हाय हॅलो SM क्रिएटेशनमध्ये सगळ्यांचं स्वागत आहे. तर चला आज आपण पालक भाजी कशी बनवायची ते बघणार आहोत. त्याच्यासाठी लागणारं साहित्य आहे. इथे मी एक पालक जुडी घेऊन स्वच्छ धुवून तिला अशी बारीक कापून घेतलेली आहे. इथे बघू शकता अशा पद्धतीने. आणि मी आता अर्ध फुलपात्र मुगाची डाळ घेतलेली आहे. हे निवडून स्वच्छ धुवून घेणार आहोत या डाळीला आणि ह्या पालक भाजीमध्ये चिरलेल्या पालक भाजीमध्ये टाकून तिला शिजण्यासाठी ठेवणार करून याला इथे बघू शकता ही मुगाची डाळ आपण अशी स्वच्छ धुवून आता याच्यात टाकून घेणार आहोत अशा पद्धतीने. तर आता याच्यामध्ये आपण एक तांबे पाणी टाकून घ्यायचं आणि ही शिजण्यासाठी ठेवून द्यायची गॅस पेटून. तर इथे बघू शकता आता आपण 1.5 तांबे पाणी टाकून घेतलेलं आहे. इथे बघू शकता आपली अशी मुगाची डाळ आणि पालक भाजी अशी छान शिजून तयार झालेली आहे. तर आता आपल्याला फोडणी करून घेणार आहोत. हिला थोडी छान घोटून घ्यायची आहे. मी चमच्याने इथे घोटून घेतलेली आहे. आणि आता आपण कढई गॅसवर ठेवून घेतलेली आहे. त्याच्यात 2 चमचे तेल टाकून घेतलेलं आहे. इथे बघू शकता अशा पद्धतीने. आणि आता 1 चमचा आपण जिरे टाकून घेणार आहोत. तेल तापून झालेलं आहे आपलं. आपण जिरे टाकलेत आपण. आता इथे लसूण असा थोडा ठेचून घेतलेला आहे. जाडसरच घ्यायचा आहे. याच्याने छान चव उतरते भाजीला. आता हा लसूण आपण जिरे तडतडून झाले की आपण लसूण टाकून घ्यायचं. लसूण छान परतून घ्यायचं आहे. इथे बघू शकता असं छान असं आपलं लाल लसूण झालेलं आहे. आता याच्यात आपण तिखट मसाले टाकून घेणार आहोत. इथे बघू शकता आता मी प्रथम 1.5 चमचा लाल तिखट टाकून घेणार आहे. 1.5 चमचा लाल तिखट टाकायचं आहे. आणि मी आता अंबारी मसाला पण 1.5 चमचे टाकून घेणार आहे. थोडीशी हळद टाकायची आहे. याला छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. परतून घ्यायचे तेलामध्ये. आणि आता आपण थोडीशीच भाजी टाकायची, जास्त टाकायची नाही. याला आता छान असं परतून घ्यायचं आहे. या भाजीला आपण ही भाजी इथे लाल मिरची करत आहोत, त्याच्यामुळे असं थोडंसं त्याला आपण थोडी भाजी टाकून फोडणीमध्ये असं छान परतून घ्यायचं तेल सुटेपर्यंत. इथे बघू शकता असं छान तेल सुटलेलं आहे आता आपल्या ह्या भाजीला, या फोडणीला. इथे बघू शकता आता ही फोडणी आपली एकदम तयार झालेली आहे. आता याच्यात आपण सगळी ही शिजलेली भाजी टाकून घेणार आहोत. आणि याला छान आता मिक्स करून घ्यायची. अशा पद्धतीची भाजी खूप छान लागते. तुम्ही नक्की करून बघा. आणि रेसिपी आवडल्यास लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. आता याच्यामध्ये आपण 1 चमचा मीठ टाकून घेणार आहोत. अंदाजानुसार टाकून घ्यायचं आहे. मी इथे 1 चमचा टाकते मीठ. अंदाजानुसार टाकून घ्यायचं आहे आपण, कमी जास्त. मी 1 चमचा टाकून घेतलेला आहे. आता मीठ टाकल्यानंतर पण याला छान अशी परतून घ्यायची आहे. आणि आता याला छान अशा 1-2 उकळ्या उकळून घ्यायची, चांगली छान मिक्स होऊ द्यायची. अशा प्रकारची भाजी तुम्ही नक्की करून बघा. आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. याला 2 उकळ्या आपण आता काढून घेणार आहोत. अशा प्रकारची पालक भाजी खूप छान लागते. ही भाजी तुम्ही भाकरीसोबत, पोळीसोबत, वरण भात, खिचडीसोबत पण तुम्ही ही भाजी खाऊ शकता. अशा प्रकारची भाजी, अशा प्रकारची ही भाजी छान टेस्टी आणि स्वादिष्ट छान लागते. ही भाकरीसोबत पण ही भाजी खूप छान लागते. पालक भाजी तुम्ही याला पातळ करू शकता, कोरडी करू शकता. अशा प्रकारची भाजी. ही रेसिपी आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद.